आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। सिंधुदुर्ग जिल्ह्यात अवैध धंदे, बेकायदेशीर दारू विक्री आणि वाहतूक तसेच अंमली पदार्थांविरोधात कठोर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहिकर यांनी दिल्यानंतर देवगड पोलिसांनी कोट कामते इथं मोठी कारवाई करत अवैध दारू वाहतूक करणाऱ्या एका युवकाला ताब्यात घेतलाय। या कारवाईत तब्बल 4,77,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 4 जून 2026 रोजी कोट कामते देवगड येथील रहिवासी विशाल गावकर हा अवैध गावठी दारूची वाहतूक करणार असल्याची गोपनीय माहिती देवगड पोलिसांना मिळाली होती। या माहितीच्या आधारे पोलिसांनी विशेष पथक तयार करून सापळा रचला। 5 जून 2026 रोजी सुमारे 8 वाजण्याच्या सुमारास कोट कामते ते नारिंगरे मार्गावर संशयित आरोपीच्या हालचालींवर पाळत ठेवण्यात आली। यावेळी आरोपीच्या ताब्यातील ओमनी वाहन अडवून त्याची झडती घेण्यात आली। वाहनातून दारूची वाहतूक सुरू असल्याचं निष्पन्न झालं। पोलिसांनी वाहनातून विविध प्रकारची दारू जप्त केली। जप्त करण्यात आलेल्या दारूची किंमत 2,27,800 इतकी असून वाहतुकीसाठी वापरण्यात आलेले 2,50,000 किमतीचे ओमनी वाहन देखील ताब्यात घेतले। अशा प्रकारे एकूण 4,77,800 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला। आरोपी विशाल राजेश गावकर याच्या विरुद्ध पुढील कायदेशीर कारवाई सुरू असून गुन्ह्याचा तपास सुरू आहे। ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम, उपविभागीय पोलीस अधिकारी घनश्याम आढाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्याम बुआ यांच्या मार्गदर्शनाखाली देवगड पोलीस ठाण्याच्या पथकाने केली। या पथकात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अनिल कुमार पवार, पोलीस हवालदार गणपती गावडे, महेंद्र महाडिक, प्रथमेश कदम तसेच पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र महाले, प्रतीक जाधव यांनी सहभाग घेतला।